गुड इव्हनिंग एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय थेली ब्लॉग्स. कसे आहात तुम्ही सगळे? आय होप तुम्ही सगळे खूप मस्त मजेत आणि सेफ असाल तुमच्या तुमच्या घरी. आणि आत्ता वाजतात रात्रीचे 8:30. 8:30 हां. आणि आज खूप पाऊस पडला. दुपारी संध्याकाळी मी शूट केलं होतं आणि खूप खूप पाऊस पडला. थंडी पण खूप आहे, खूप जास्त थंडी आहे. आणि म्हणजे अक्षरशः ना फरशीवर असा पाय ठेवता येत नाही आहे विदाऊट स्लीपर, इतकी थंडी आहे. आणि आत्ता आज 8 वाजता जाणार होता एक व्लॉग, जो जात नाही आहे. तुमच्या सगळ्यांचे मेसेजेस येत आहेत, कमेंट्स येतात, व्लॉग नाही जात आहे कारण खूप स्लो आहे, वायफाय खूप खूप स्लो आहे, मध्येच बंद पडतं आहे, मध्येच चालू होतं आहे. सो मी विचार केला जाऊ दे, उद्याच ब्लॉग टाकेन. आणि खूप इरिटेट व्हायला लागलं मला पण. सो मी सोडून दिलं की नको आता, जाऊ दे म्हणून. ओके. सो मला खूप उशिरा मी ॲक्च्युली ब्लॉग सुरू केला. अभिषेकचा आवाज येतो का? अभिषेक बोलतोय फोनवर. आणि मी खूप उशिरा ब्लॉग सुरू केला आज, कारण रात्री काल काल रात्री काल रात्री नाही, आज सकाळी उशिरा आम्ही झोपलो. म्हणजे 3-3:30 वाजता. आणि त्यामध्ये पण त्यानंतर उठले मी 8-8:30 वाजता. आणि इतक्यामधल्या पिरियडमध्ये युद्धवीर 2-3 वेळा उठला, अकिरा 2 वेळा उठली, या सगळ्या गोष्टी झाल्या. सो झोप नाही झाली. दुपारी पण झोप नाही मिळाली, बट मी लोळतच होते. सो ब्लॉग नाही सुरू केला. आता थोडं फ्रेश वाटतं आहे म्हणून सुरू केला. सध्या आम्ही बघतोय फॅमिली मॅन. फॅमिली मॅनचा फर्स्ट सीझन पण आम्ही बघितला नव्हता, बट आता सेकंड सीझन आला तर आम्ही विचार केला की चला बघूया. तर फर्स्ट सीझन झाला आहे. सेकंड सीझनचा मला वाटतं दुसरा की तिसरा पार्ट बघतोय आता आम्ही एपिसोड. तर ते बघत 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 आम्ही काल 3-3:30 वाजता झोपलो. तोपर्यंत युद्धवीरची व्यवस्थित झोप झाली आणि नंतर तो सारखा उठायला लागला. ओके. तर आता हॉलमध्ये करून ठेवला अकिराने पसारा. अकिरा झोपली ॲक्च्युली, बट हॉलमध्ये खूप पसारा करून ठेवला आहे. तर तो पसारा पहिल्यांदा काढते. त्यानंतर मला ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सेट करायच्या. आणि हे सगळं हे सगळं मी मुलं झोपल्यानंतरच करू शकते. तर येस, म्हणून आता हे सगळं मी करून घेते आणि त्यानंतर तुमच्याशी बोलते. फक्त 5 मिनिटाचं काम होतं, पण ते 3 दिवसापासून पडलं होतं. हे सगळे अभिषेकचे, माझे PR आहेत, ट्रेलचे, काही यूट्यूबचे पण आहेत. सो ते मी इकडे ॲडजस्ट करून टाकलं. आता मला वाटतं याच्यासाठी घ्यावं लागेल नवीन कबर्ड. आणि हे होतं रिकामं माझ्याकडे. सो मी इथं हे लावून टाकलं. दाखवतो. सो मावशी येऊन गेल्यात.
सगळं करून गेल्या. आणि मला ना ॲक्च्युली किचन प्लॅटफॉर्मसाठी एक व्हाईट कलरचं काय बोलतात त्याला, व्हाईट कलरचं शीट मिळते. लॅमिनेशन असतं त्याला, म्हणजे वॉटरप्रूफ असतं. सो ती शीट मिळते आणि ती लावायची त्याच्यावर. म्हणजे हा जो कलर आहे त्याला मी बोर झाले ॲक्च्युली. सो मी व्हाईट कलर, एक मिनिट मी चेक करते. अभिषेकचा खूप आवाज येतो का, कारण खूप मोठ्याने बोलतो येतो. ओके, तर हे जे आहे किचन प्लॅटफॉर्मला, किचन कट्ट्याला जे मिळतं, तर ते मला घ्यायचं आहे. मी ॲक्च्युली युद्धवीर व्हायच्या आधीपासून ते बघत होते, तेव्हा अवेलेबल होतं व्हाईट कलरमध्ये. बट आता व्हाईट कलरमध्ये मला मिळतच नाही आहे. जे मी बघितलं होतं मी विसरून गेले कार्टमध्ये टाकायचं. सो कोणी जर यूज केलं असेल याचं, जे काय बोलतात त्याला, काहीतरी बोलतात, मी विसरले. बट तुम्हाला समजलं असेल मला काय म्हणायचं ते. जर अभिषेक जरा हळू बोल ना, खूप आवाज येतोय. एक तर मला ट्रेलचं शूट करायचं आहे, तिथे बसला आहे. मी किती वेळ सांगते त्याला मला करायचं आहे, तो फोनमध्येच गुंग आहे. आता मी इकडे येऊन यूट्यूबचं करते, तर तिकडे पण आवाज मोठमोठ्याने, असं की एवढं मोठ्याने फोनवर बोलायचे. तर प्लीज तुम्ही कोणी यूज केलं असेल तर मला सांगा की ते व्यवस्थित राहतं का आणि छान दिसतं का. कारण फोटोमध्ये तर छानच दिसतं, बट असं छान दिसतं. कारण जेव्हा हे व्हाईट करेन ना मी, त्यावेळी या बाकीच्या गोष्टी पण चांगल्या दिसतील. ओके, तर मावशींना माहिती नाही आहे की मी कसं सगळं ठेवते, की थोडंसं मला इकडे तिकडे ठेवावं लागतं व्यवस्थित. कारण त्यांना बिचारांना नाही माहिती की कुठे काय ठेवायचं. सो त्या असं ठेवून जातात, त्यांना जसं जमेल तसं. पण ना खूप छान जेवण बनवतात, खूप छान. जसं मम्मीकडे आशा दिदी आहे, मम्मीकडे जसं आशा दिदी बनवते तसंच या बनवतात. छान बनवतात अगदी, म्हणजे घरच्यासारखं वाटतं. असं नाही वाटत की कोणीतरी दुसरं बनवतं. आणि म्हणजे असं म्हणजे मायेनं करतात की मम्मी नाही. आता मम्मीने त्यांना सांगून गेले की मी नाही आहे, तर थोडंसं लक्ष द्या वगैरे. तर मग मला तो काढा जबरदस्ती पाजायच्या आणि जेवून घे, मुलं झोपली आहेत, आत्ताच्या आत्ता जेवून घे. मी म्हणायचे नंतर जेवते वगैरे, तर नाही. म्हणजे आहेत, छान आहे, तशा असते. युद्धवीर, युद्धवीर, ए बाबूश, इकडे बघ, इकडे बघ. नो, काय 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 होते, काय होते, काय होते, काय होते? बघायचं नाही आहे, बघायचं नाही आहे. बरं बरं, राहू दे, राहू दे, राहू दे. ओके गायस, सो मी भेटते नेक्स्ट डे संध्याकाळी. काल रात्री मी ब्लॉग स्टार्ट केला होता, त्यानंतर मी काही शूट केलं नाही, दिवसभरात पण शूट केलं नाही. याच्या मागचं रिझन हे आहे की मी ब्लॉग शूट करायला घेतला, तुम्हाला युद्धवीरला दाखवलं आणि आता युद्धवीर परत उठला. माझा ब्लॉग शूट करणं किंवा माझं काम करणं आणि युद्धवीरचं उठणं नाही उठला, मला भास व्हायला लागलेत. उठला, तर वीरू उठला आणि जोजूत बसायसाठी रडत होता. ओके, तर मी जस्ट ट्रेलसाठी शूट केलं आत्ता. आणि तर मी काल का नाही ब्लॉग शूट केला परत, किंवा दिवसभरात का नाही केला, तर काल वीरू इतका रडला, इतका रडला. 10:30पासून त्याला मी घेऊन बसले होते 2 वाजेपर्यंत, आणि त्यानंतर अभिषेक घेऊन बसला, मी थोडा वेळ झोपले. सो खूप त्रास झाला, त्याच्या पोटात दुखत होतं. सगळ्या गोष्टी ट्राय केल्या, त्याचं जे औषध होतं ते दिलं, ओवा खाऊन फुंकलं, त्यानंतर गरम तव्यावर शेकलं, तवा घेऊन कापडाने शेकलं, गरम तव्यावर नाही, कापडाने शेकलं, सगळे प्रकार केले, हिंग लावला, सगळं केलं, तरी त्याला थांबत नव्हतं. तो रडत होता.
असं म्हणजे 10 मिनिट शांत बसायचं आणि 10 मिनिटांनी त्याला कळ येत असेल बिचाराला. म्हणजे एवढा हा गुड बॉय 1 महिन्यामध्ये काही त्रास नाही दिला. पण 1 महिन्याचा सगळा जो हे होता तो काढला एका दिवसातच. आमचा आमचा सगळा त्रास आणि आमचं जे काय होतं सगळं एका दिवसातच बाहेर काढलं त्यानं. खूप खूप त्रास दिला. सो परत सकाळी उठायला पण खूप वेळ झाला. आज मी 10 वाजता उठले आणि मग त्यानंतर लगेच आम्ही म्हणजे दुपारी 2 वाजताची अपॉइंटमेंट मिळाली त्याच्या डॉक्टरांची. सो त्यांना दाखवून घेतलं. त्यांनी सांगितलं की तुम्ही ज्या गोष्टी केल्या त्या योग्यच होत्या. जस्ट फक्त एक जो डोस होता त्याचा तो एक्स्ट्रा द्यायचा होता, तो मी नाही एक्स्ट्रा दिला. मी म्हणजे मला भीती वाटली की एक्स्ट्रा दिला तर आणि काय होईल का म्हणून. असं झालं. पण आता तो नॉर्मल आहे, छान आहे एकदम. एखाद्या दिवशी तर छोटं बेबी आहे तर एखाद्या दिवशी तर तेवढं तसं होणारच. माझं बिलकुल रात्री तर म्हणजे त्याला दुखत होतं आणि त्यावेळेला ब्लॉग शूट करणं वगैरे डोक्यामध्ये पण आपल्या येत नाही. कसं असतं आपल्याला जेव्हा त्रास होतो ना, मला अकिरा झाल्यापासून मम्मी नेहमी म्हणायची, पण अकिरा झाल्यापासून पटलं आहे की जेव्हा आपल्याला त्रास होतो त्यावेळी काय नाही वाटत, पण जेव्हा आपल्या मुलांना त्रास होतो त्यावेळी बापरे जग म्हणजे इकडचं तिकडं झाल्यासारखं वाटतं. आपण आपल्याला काय झालं तरी सहन करू शकतो. मानसिक असेल, कोणी त्रास दिला असेल किंवा लागलं असेल, शारीरिक असेल, काहीही. पण मुलांना झालं तर आपल्याला डबल त्रास होतो. हे मला आता पटते अकिरा झाल्यापासून. त्यामुळे ब्लॉग शूट करणं वगैरे हे आमच्या दोघांच्या पण लक्षात नाही आलं, अभिषेकच्या आणि माझ्या पण. सकाळी पण उठून मग त्याच गडबडीनं सगळं आवरलं वगैरे आणि मग जाऊन आलो आणि आता सगळं नॉर्मल आहे. येस, तर म्हणून मी ब्लॉग नाही शूट केला. ओके, मला आणखी एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तर ती म्हणजे मी मेन्स्ट्रुअल कपबद्दल तुम्हाला सांगितलं होतं. मेन्स्ट्रुअल कप यूज करायचा वगैरे, कम्फर्टेबल किती असतं वगैरे. बट स्टील काही लोक असे आहेत की ज्यांना मेन्स्ट्रुअल कप कम्फर्टेबल नाही आहे, तर ते चांगलं जर पॅड तुम्हाला कोणतं हवं असेल तर तुम्ही हे पॅड यूज करू शकता. कार्मेसी सेन्सिटिव्हचं छान आहे एकदम. त्याचा फुल रिव्ह्यू बघायचा असेल तर मी लवकरच मी टाकेन ट्रेलला आणि त्यानंतर तुम्हाला सांगेन. सो तिथे तुम्ही चेक करू शकता. जर तुम्ही मला ट्रेलला फॉलो करत नसाल तर तिथेही फॉलो करा. मी लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि आता मी तुमच्याशी बोलणार आहे याच्याबद्दल. हे काय आहे सांगते. ओके, तर आता ते सगळं मी ट्रायपॉडला ॲडजस्ट वगैरे कधी करू म्हणून इथे सोफ्यावर ठेवला फोन. आणि आय होप नाही मी दिसते व्यवस्थित. मी व्यवस्थित. ओके, तर मला तुमच्यापैकी खूप जण विचारतात की बेल्टच्या ऐवजी काय वापरते. मी खाली बसतो का. डिलिव्हरी झाल्यानंतर साडी बांधतात किंवा बेल्ट लावतात, तर त्याच्याऐवजी मी काय वापरते, काय यूज करते. तर मी ॲक्च्युली आय एम सो सॉरी, मी खूप उशिरा तुम्हाला सांगते. तुमचे खूप आधीपासून क्वेश्चन्स येतात, बट इतकी सारे काम आहे ना की विसरून जातं. ओके, आणि मी एका ह्याच्यामध्ये सांगितलं होतं ब्लॉगमध्ये बॉडी सूट बोलले होते, तर ते बॉडी सूट मी चुकून बोलले होते. बॉडी सूट नाही, बॉडी शेपर. तर बॉडी शेपर म्हटल्यानंतर तुमच्यापैकी खूप जणांना समजलं असेल की एक्झॅक्टली काय आहे. तर हे कुठेही तुम्हाला फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, मिंत्रा, कूव्स कुठेही मिळतं. तुम्ही तिथून बाय करू शकता. याची जी ही आहे ते असं असतं आणि हे खालून घालायचं पायातून म्हणजे, आणि पूर्ण इथंपर्यंत येतं. म्हणजे इथून पासूनचा पोर्शन, मांडीपर्यंतचा जो पोर्शन आहे तो यामध्ये कवर होतो. तर मला नाही आठवत मी कुठून हे घेतलं आहे. तर तुम्ही फक्त बॉडी शेपर सर्च केलं तर कुठेही येऊन जाईल. हे सेम काम करतं याचं बेल्टचं ॲक्च्युली थोडंसं लूज वगैरे होतो, बट ह्याचं लूज वगैरे नाही करता येत. ज्या साईजमध्ये आहे तसं ते बसतं. आणि मला तर ह्याचा जास्त चांगला उपयोग होतो आहे, कारण हे जे मी घेतलं आहे ते खूप आधी घेतलं आहे जेव्हा मी बारीक होते. बट काही बॉडीकॉन ड्रेसेस वगैरे असतात त्यामध्ये, म्हणून मी शेप चांगला दिसायसाठी म्हणून मी हे घेतलं होतं. बट हे त्यावेळी मी बारीक होते आणि ते तेव्हाच्या साईजने घेतलं होतं. त्यामुळे आता थोडंसं मला टाईट होतं आहे, बट ठीक आहे, माझं पोट जे आहे ते कमी करायचं आहे म्हणून. सो हे मी यूज करते सध्या. तरीही तुमची डिलिव्हरी झाली असेल, एकदा तुमच्या डॉक्टरांशी कन्फर्म करा आणि त्यानंतरच यूज करा, असं मी सांगेन. कारण प्रत्येक गोष्ट जी मला सूट होते ती तुम्हाला होईलच असं नाही आहे. ओके, सो गाईज, आता मी या ब्लॉगमध्ये तुम्हाला बिरू एकदा दिसला, अकिरा नाही दिसली. आत्ता पण ती झोपली आहे, नाही तर मी दाखवलं असतं. नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तिला नक्की दाखवेन. ओके, सो आता या ब्लॉगचा मी एंड करते. पुन्हा भेटेन नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, थँक्स फॉर वॉचिंग.